for this inauguration function of our school's Arts, Craft and Science exhibition. Today, we have with us our one of the Kendra Pramukh, which is Sailee Shinde Ma'am, as our chief guest for this event. Let us welcome her once again with a round of applause. Dear Madam, a very hearty and warm welcome to you in our Khel Jyoti Institution. Life is a symbol of brightness and prosperity. As sunlight expels the darkness of mind, similarly, blessings bring in our life prosperity and happiness. To make this morning a blessed one, let us invoke the Almighty's blessing by inhaling the lamp. For seeking His choices, blessing of for the same, I invite our chief guest, Mrs. Sailee Shinde Ma'am, our respected manager, Sister Janet, Sister Jyoti, Mrs. Kosu, and Mrs. Kusia to light the lamp, and Sister Flora. Thank you, everyone. Now I invite Mrs. Lalita to say a short prayer. Kindly join your hands and put yourself in the presence of God. O God, the omnipotent and the creator of this universe, we offer this wonderful day to you. Bless each one present here. Shower your abundant graces on all the participants of today's exhibition. May everything go on well as it is planned. Heavenly Father, once again, we entrust our whole event in your hands. Be our guide and support every moment. Thank you, God. Children of the right classroom, first, second, third and fourth standard, all the teachers are here, your parents are here, your guest is here. Children, join your hands, all of you. Children, join your hands for prayer. Children, join your hands. Thank you.
goodness of a person spreads in all the directions. It is a great honor and privilege to introduce our chief guest for the beautiful morning. She is none other than respected volunteer Kendra Pramukh, Mrs. Sailee Shinde Madam. Mrs. Sailee Shinde Madam hails from Jyoti, Chiplu. She is married to Mr. Ravindra Shinde, who hails from Karad. Her educational qualification is MABL. Her husband works at Vishesh Karavara Thane currently. She is associated with educational field for last many years. She has worked for 12 years in a teaching field, and now last 13 years she is working as Kendra Pramukh in Chiplu. She is blessed with two children. Her son is working as assistant director in Marathi film industry, and her daughter is studying in grade 10. We wish them good luck for their bright future. And we are very fortunate to have your ma'am with us this morning. We extend an hearty welcome to you, dear ma'am. On this occasion, I request our respected manager, Sister Janet, to felicitate Madam Sailee Shinde by offering a floral bouquet as a token of our love and gratitude. Welcome, ma'am. Now I request our sister Flora to welcome the Sailee ma'am by offering a memento as a token of our love and gratitude. Sister Flora, please come. It is said that behind every successful event there are blessings of Almighty, and it also says that prayers work miracles. Our respected manager, Sister Janet, is a very prayerful person who always supports and guides us whatever we do. She is the backbone of this school. Without her, we could do nothing. We would also like to felicitate our manager by offering a bouquet as a token of our love and gratitude. I request Sister Jyoti to do the honors. With us, our new sister, Sister Flora, who always is there in the convent, and we are today blessed by having her presence here. So I request, she always pray for each and every person of this institution, all the children, teachers, staff, everybody. She keeps on praying for us. So I request Sister Sarala to welcome her by offering a flower. Thank you, sister. Our two people members are always very supportive. We would like to welcome them by offering a flower. I request all the PTA members to please come forward. Please come this side. PTA members, those who are present, direct representative of our school service academic hero. Welcome, you, dear parents. Yes. With us, we have Sir Deepak Lombe. I request you to join me to welcome him as well. Spontaneous reaction of the group. Yes.
I welcome all the preparants who are present here for this inauguration ceremony. Please be seated. Our Queen's Jyoti Convent School always strives hard to facilitate our students for their all-round development and to create a better citizen of our nation. That's what is our aim. We always encourage and motivate our students for extracurricular activities such as various competitions, art, craft, making science models, performing experiments, etc. Our students excel in their academics as well as extracurricular activities. This exhibition is just a platform to find out the hidden talents and potential of our students. It's an opportunity for all our students to show their creativity and self-confidence. Before we move further, we would like to felicitate our students who bagged prizes in other activities. Master Ayush Patil bagged second prize in national level abacus competition held at Pune. I request our chief guest, Mr. Sai Shunga Madam, to honor him by offering a trophy. Put your hands together. Congratulations, Ayush, and well done, Kitita. Madam, you wait there only. Only 4 seconds. Yeah. Recently, there was a sports competition held at SV Jyoti School, Dehradun. Our 30 students participated in various sports, and 4 of them are selected for the state level. I request our guest Sai Ma'am to honor them with the certificate of merit. Ms. Arisha Kaskar, Master Aman Delvi, for Shotput, they are selected for Shotput. Avantar, child is absent, Dara Bagdadi, she is absent today. Ms. Antara Kanekar for running race. Congratulations, students, and keep it up and always come up with flying colors. Yes, ma'am. We are waiting for the inauguration function, and here the time has come now. It's the time to inaugurate our art, craft, and science exhibition. I request our guest, Ms. Sai Shinde Ma'am, to cut the ribbon and declare the inauguration of this event. Good morning,
deity? My father. Father. Your father. How to hold it? Everyone has to change his diamond purpose is to keep the balance of blood in the body and to maintain good health. The kidneys filter extra water. You need to carry the toxins away. Everyone has to change their main purpose to keep the balance of blood in the body and to maintain good health. The kidneys filter extra water and toxins from the blood. While filtering the kidneys produce, you need to carry the toxins away. The kidneys also make hormones. These hormones help regulate blood pressure, make red blood cells, and promote bone health. Thank you. Technology has become integral part of human life. With its use, we reduce in many efforts. In my project, I will give some good technology taking care of electricity, security of human life, and protection of property. My first project name is Automatic Street Light. The photocell senses the light intensity so that the light intensity Thank you.
Teachers, brothers, and all my dear friends. The name of my project is Motor Pan. To make this Motor Pan, I use identity, mindful batteries, mini switch, connecting wires, DC motor, news, plastic pan, etc. Using identity, I create one box, flat picture, and place DC motor in it. I create a small box for mini switch and connect it to the battery with connecting wires. Then I create one vertical box like structure and place DC motor in it and attach one plastic fan. Finally, the motor fan is ready. It is portable and we can carry it one place to another. It provides with full air. The current is not available as it runs on battery. Thank you. Congratulations, children. Thank you.
By the time they brought it, broke. Ah, it broke that time. Yeah, that was a mass project actually. Yes, yes, creative one. But it's a This is Earth and this is Moon. The first one is the spinning of the
earth by revolving around the sun. The earth spins around itself. This is called the spinning of the earth. Day and night is supposed to do to the spinning of the earth. Second one is the cycle of day and night. By revolving around the sun, the earth spins around itself. The part of the earth facing to the sun, while the other half it is night. In this way, the cycle of day and night goes on continuation daily. Thank you. नमस्कार, शिक्षण लाइन मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज नेमकं आपण श्री ज्योती इथे सायन्स एक्झिबिशनच्या निमित्ताने उपस्थित आहोत आणि इथे प्रमुख पाहुणे म्हणून ज्या शिंदे मॅडम आलेल्या आहेत, जे केंद्र प्रमुख आहेत जिल्हा परिषदचे केंद्र प्रमुख आहेत आणि एक प्रायव्हेट स्कूल कॉन्व्हेंट स्कूलला ते चीफ गेस्ट म्हणून आलेले आहेत आणि त्यांचा अनुभव जाणून घेऊया. प्रायव्हेट स्कूल मधला हा एक्झिबिशन आणि नेमकं जिल्हा परिषद या ज्या एक्झिबिशन यात नेमकं तुम्हाला काय फरक जाणवला आणि इथे विविध काय जाणवली ती. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मला इथे बोलावलं त्याबद्दल मी प्रथम सगळ्यांना धन्यवाद देते. ही शाळा माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येते. इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. कॉन्व्हेंट स्कूल जरी असलं तरी शासनाचा हल्ली एक उपक्रम म्हणण्यापेक्षा शासनाचं एक ध्येय उद्दिष्ट आहे की सर्व समावेशक शिक्षण आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद इंग्रजी माध्यमाची शाळा किंवा अनेक अनुदानित शाळा आहेत सर्व मुलं आपली आहेत आणि सगळीकडे समानता या उद्दिष्टेने आम्ही परिवेक्षण यंत्रणा किंवा आपला पूर्णतः शिक्षण विभाग जो आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचा त्यांचं एक मोठं उद्दिष्ट आहे की सर्व मुलं ही सगळ्या याच्यामध्ये काही प्रगतशील दृष्टीने पुढे गेली पाहिजेत. आज इथे हे विज्ञान प्रदर्शन म्हणजे सायन्स एक्झिबिशन आणि क्राफ्ट हे जे काही बनवलेलं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक मुलाला प्रत्येक शिक्षकाने प्रत्येक पालकांनी संधी दिलेली आहे. उद्दिष्ट काहीतरी रेडीमेड आणून ठेवलेलं नाहीये. त्याच्यामध्ये मुलांना इतका आनंद झालेला आहे की त्यांनी स्वतः बनवलेला आहे म्हणून ते प्रत्येक गोष्ट न अडखळता सांगतात. आता मला सरांनी असं विचारलं की जिल्हा परिषद शाळा इंग्रजी माध्यमामध्ये काय फरक आहे. पूर्वीमध्ये असा फरक असायचा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये पण आता तसं राहिलेलं नाहीये. सर्वी सगळीकडे समानता असल्यामुळे सर्वसमावेशक आपल्या अध्यापनाची उद्दिष्ट एकसारखीच आहेत त्यामुळे फरक न म्हणता फक्त क्रिएटिव्हिटी जी असते प्रत्येकाची वेगळी असते प्रत्येक शिक्षकाची ज्याने आपल्या पद्धतीने कसं ते प्रेझेंट करायचं मुलांना कशी दिशा द्यायची. मी पालकांना या बाबतीत सांगू इच्छिते की तुम्ही मुलांना शाळेमध्ये फक्त सोडता आणि चार ते पाच तास मुलं किंवा 6 ते 7 तास मुलं त्यांच्या ताब्यात असतात त्या तेवढ्या कालावधीमध्ये माझे सगळे शिक्षक इथे मी कोणत्याही प्रकारचा मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाचा भेद करणार नाहीये कारण पर्यवेक्षण यंत्रणा जी असते ती या सगळ्यांना मोटिवेट करत असते. तुम्ही इतकं सगळं सुंदर स्थान तयार केलेलं आहे आणि याच्यामधून तुमची मुलं फक्त बौद्धिक विषयांमध्येच पुढे न जाता भविष्यामध्ये शासनाने जे स्थिती म्हणजे सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापन आणलेलं आहे ज्ञान रचनावाद आणलेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक मुलाकडे असलेले वेगवेगळे गुण दिसतात विविधता दिसते. सकाळी आपण मुलांना काही बक्षिसांचं वितरण केलं त्याच्यामध्ये तुमची मुलं नॅशनल लेवलपर्यंत पोहोचलेली आहेत वेगवेगळ्या गेम्समध्ये
आणि आपला भारत देश जो आहे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता आपली सर्व मुलं अगदी राष्ट्रीय नव्हे तर जागतिक पातळीपर्यंत पुढे जात आहे ते तुम्ही पाहताय. मी विशेषतः या शाळेतल्या व्यवस्थापक विसर्जने या शाळेतले सर्व स्टाफ मेंबर्स त्याच्यामध्ये सर्वांचा नामोल्लेख करताना वेळ जाईल पण नेहा टीचर आणि इतर सर्व संपूर्ण टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आणि पीटीए मेंबर्स जे आहेत सर्व विद्यार्थी आणि पालक यांना मी धन्यवाद देईन आणि आपल्या मुलांना इथे थांबू नका तर भविष्यामध्ये त्यांचं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते स्वतः तयार करू शकतील आणि खूप मोठे होतील. मी सर्वांना शुभेच्छा देते. पेरेंट्स आहेत आपल्या मुलांना एक्झिबिशन मध्ये भाग घेतलंय एक वेगळ्या प्रकारचं एक्झिबिशन इथे क्रिएटिव्हिटीने आयोजित केलंय आणि आपल्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचं इथे इनोव्हेशन करताना दाखवलेलं आहे. आपल्याला नेमकं या एक्झिबिशन बद्दल पीटी मेंबर मोटर फॅन या गोष्टीकडे आपण जाणार आहोत. नेमकं यांचे पालक आणि त्या मुलांनी काय केलं ते आपण मगाशी बघितलेलं आहे. आपण पालकाला विचारूया की ही कल्पना आपल्या मनामध्ये कशी आली आणि त्याला मुलांनी कसं सहकार्य केलं तुम्हाला. पहिल्यांदा म्हणजे असं की मी प्रोजेक्ट कुठला आहे ते मी बघितलं नाही जे मला इझी वाटलं की माझं मूल आणि मी दोघं मिळून करू शकतोय असा मी सगळ्यात पहिल्यांदा सब्जेक्ट निवडला आणि ते निवडल्याच्या नंतर सारा सोबत घेऊन मी ते बनवलंय आणि अतिशय छान रित्या झालेला आहे तो आणि वर्क करत आहे. सायन्स मॉडेल बोलल्याच्या नंतर ते वर्किंग मॉडेल झालेलं आहे. ओके तर त्यांनी आणि मी दोघांनी मिळून बनवलेलं आहे. आनंद जास्त आहे मला कारण आणि आता पुढे आता जे कसं बनवलं काय बनवलं ते सांगेल. एक प्रश्न असं विचारायचं मॅडम की जेव्हा घरातली लाईट असते किंवा ज्या ठिकाणावर लाईट नसते आणि फॅन नसतं अशा ठिकाणावर प्रोजेक्टचा वापर होऊ शकतो तर याला तुम्ही भविष्यामध्ये थोडस चांगल्या प्रकारे करून याला कमर्शलाइज करण्याचा प्रयत्न कराल का. नाही कमर्शलाइज करायचं तर मी आता नाही सांगत पण हा लाईट गेला तर याचा खूप चांगल्या प्रमाणात वापर होईल आणि अजून थोडे जास्त व्होल्टेजची बॅटरी वापरून तो जरा मोठ्या प्रमाणात केलं तर अजून जरा जास्त असेल. माझा फर्स्ट टाइम चहा होता म्हणून मी जेवढं जमेल असं मला असं केलेलं आहे ते. ओके कसं केलं काय केलं या प्रेझेंटेशन हा देईल सॉरी बोल प्रेझेंटेशन The name of my project is Motor Fan. To make this motor fan, I use iPhone 6, 9-cell battery, mixed with finishing wire, DC motor, plastic fan, etc. For choosing iPhone 6, I create a box, plus structure, and plus 9-cell battery in the room. I create one roll for mini switch and connect it to the battery with connecting wires. Then I create a vertical box, flat structure and place a DC motor in it. Then I attach a small plastic fan. Finally, the motor fan is ready. It is portable and it can be carried one step to another. It provides us with cool air. The current is not available as it runs on battery. Thank you. मॅडम एक प्रश्न असं मनात आलाय की आपण पीटीए मेंबर आहोत या शाळेचे आणि अनेक प्रोजेक्ट आपण पाहत आहोत पण ते अनेक प्रोजेक्ट पाहत असून नेमकं याला कमर्शलाइज बेस आपण चायनाच्या धर्तीवर केलं तर चायनामध्ये पण या छोट्या छोट्या वस्तू आहेत आणि कमी किमतीत विकल्या जात आहेत आणि लोकांना परवडणार विकल्या जात आहेत तर ह्याला कमर्शलाइज करून देण्याचा प्रयत्न सर्व पालक आणि शिक्षक मिळून केलं तर अनेक पालक त्याच्या माध्यमातून चार पैसे घरात येऊ शकतात. कारण मी अनेक प्रदर्शनामध्ये अनेक गोष्टी अशा बघितल्या आहेत ते मोठ्याच्या माणसाच्या विचाराच्या पलीकडच्या आहेत
पण आजच्या धर्तीवर ते खूप उपयोगाचे आहेत. त्याचं फायर सेन्सर आहे, लाईट सेन्सर आहे, त्याची विजेची पती होऊ शकते. आज आपली फायर सेन्सर काम करू शकतो. तर असे जे प्रोजेक्ट या लहान मुलांनी केलेले आहेत, ते छोटे छोटे प्रोजेक्ट घरामध्ये पण गेले तर त्या घराला पण उपयोग होऊ शकतो. तर अशा प्रकारचं कमर्शियलाइज करण्याचा प्रयत्न तेव्हा असे एका दिवशी आपण घ्याल का? हो, घेऊया भविष्यात नक्कीच. जर जमेल तर माझ्या मुलग्याचा सपोर्ट असला, इतर लोकांचा सपोर्ट असला तर करायला काही हरकत नाही. जर आपल्या कुठे बचत होते ना तर ते नक्कीच आपल्याला ते केलं पाहिजे. आणि मी पीटीए मेंबर गेल्या वर्षी होते, या वर्षी आहे सायन्स एक्झिबिशन. गेल्या वर्षाचंही चांगलं होतं, या वर्षाचंही चांगलं आहे, अमेझिंग. म्हणजे इतर सायन्स एक्झिबिशन सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की पालकांनी आणि मुलांनी मेहनत घेऊन उभा केलेला प्रोग्राम आहे. तर नक्कीच मला आवडले की म्हणजे सगळं होममेड वस्तू आहे, जसं काही बाहेर बाजारातून आणून असं घेतलेलं आणि लावलेलं असं कुठे तुम्हाला दिसणार नाही. सगळ्या याच्यामध्ये पालकांचं मेहनत, मुलांचे मेहनत, त्याच्यातून ते हे उभा झालेला प्रोग्राम असं तिथे तुम्ही पण बघतच आहात सर. ओके, नमस्कार. मी डॉक्टर मोहिते. नमस्कार, मी डॉक्टर मोहिते. आम्ही आत्ताच सगळं प्रदर्शन बघितलं तर अतिशय कार्यक्रमाची सुबक मांडणी आहे. तुम्ही जर कला प्रदर्शन बघितलं तर तिथं कॅटेगरी वाईज म्हणजे मांडणी जी आहे ती खूप सुबकरित्या केली आहे. आणि सायन्स एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये मुलांनी स्वतः मेहनत करून पालकांच्या मदतीने केलेले खूप प्रोजेक्ट तिथं बघायला मिळत आहेत. हे सगळं मुलांच्या कलागुणांना वाव देणं, त्यांच्यामध्ये जे शास्त्रीय गुण आहेत सायन्सच्या दृष्टीनं मुलांमध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी हा जो शाळेनं आणि शिक्षकांनी मिळून केलेला प्रयत्न आहे. गेली 3 वर्ष आम्ही पीटीए मेंबर म्हणून काम करतो तर हा त्यांचा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे की आपण सगळ्यांनी याचं कौतुक केलं पाहिजे की मुलांमध्ये जे शास्त्राची किंवा सायन्समध्ये त्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी हा जो प्रयत्न करतायत ते तो अतिशय उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि मुलांना यातून खरंच काहीतरी शिकता येईल, यातूनच उद्याचे कुणीतरी सायंटिस्ट निर्माण होतील की जे आपलं प्रयत्न करतील की आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह करावं. धन्यवाद. खूप महत्वाचं बोलत नाही उद्याचे सायंटिस्ट, इंडस्ट्रियलिस्ट किंवा अनेक इनोव्हेशन करणारी मुलं काहीतरी आणि भारताला आणि आपल्या चिपळूणचं नाव रोशन करतील. कारण नक्कीच याच्यापासून मुलांना काहीतरी करण्याची स्वतःहून एक आवड निर्माण होते. धन्यवाद. असे प्रोजेक्ट केलेले आहेत की जेणेकरून ते मुलं बनवू शकतात. असं नाही मुलांचे सहभाग आणि प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दिसेल की मुलांमध्ये पालकांचे केलेले आहेत मुलांनी आणि पालकांनी मिळून. धन्यवाद. नमस्कार, सुप्रीम लाईनमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आपण हे एज्युकेशन असतं नेमकं पालक आणि स्कूलचे टीचर म्हणजे स्कूल स्टाफ या सर्वांचं कॉम्बिनेशन आणि मुलांचं एफर्ट याच्या माध्यमातून आज हे सायन्स आणि क्राफ्ट एज्युकेशन इथे अस्तित्वात आलेलं आहे. तर त्या एज्युकेशनसाठी नेमकी शाळेच्या शिक्षकांनी कशी तयारी केली ते आपण जाणून घेऊया. निया कट्टे या स्कूलच्या एक टॅलेंटेड आणि ऍक्टिव्ह टीचर आहेत त्यांच्याकडून. आणि ऍक्च्युली लहान मुलांकडून जेव्हा आम्ही असं एक्झिबिशन वगैरे काहीतरी एक्सपेक्ट करतो तर त्यांना प्रत्येक गोष्टीत आम्हाला गाईड करावं लागतं. एक्झिबिशन हे काय एका दिवसात होत नाही, त्याच्यासाठी आम्हाला जवळजवळ 15-20 दिवस आधी खूप तयारी करावी लागते मुलांच्या मदतीने. त्यांना एखादं मॉडेल पण रिपीट होऊ नये म्हणून मुलांना तसं सांगावं लागतं की हे मॉडेल आपण बनवूया, किंवा एखादा क्राफ्टचा आयटम किंवा एखादा कार्यानुभव आपण म्हणतो किंवा एखादं ड्रॉईंग करायचं असलं तरी मुलांना ह्या मुलांना गाईड करावं लागतं कसं कर काय कर. तर त्याच्यासाठी त्यांच्यावरती 15 दिवस आम्ही मेहनत घेतो. पूर्ण स्टाफ आमच्या स्कूलचा त्याच्यासाठी कायम तयार असतो आणि त्याच्यातूनच हे मुलांच्यातले जे पोटेन्शियल्स आहेत, मुलांच्या अंगी घालेले जे गुण आहेत तर त्यांनाच कुठेतरी चालना मिळावी आणि आमच्या मुलांनी समाजामध्ये घट्ट पाय रोवून उभं राहावं. कुठेही म्हणजे त्यांना जरी बाहेर परफॉर्म करण्याची संधी दिली गेली तरी तिथेही पण ते आमचे विद्यार्थी चमकत असतात आणि ते चमकत राहावेत यासाठी इथला शिक्षक वर्ग नेहमीच प्रयत्न करत असतो.
तर ही तयारी करत असताना आता ही मॉडेल काही काही आज सकाळची एक घटना अशी झाली की एक मॉडेल आयत्या वेळी बंद पडलं, तर त्या मुलाला डिस्करेज न करता काहीतरी करून आम्ही ते मॉडेल पुन्हा चालू केलं एक, आणि मग ते पुन्हा त्या मुलाला, पण तो एवढ्या तयारीने आला होता, तो मुलगा खूप डिस्करेज झाला त्याच्यामुळे. पण मग त्याच्या कारण इतके दिवस ते मॉडेल चालत होतं आणि नेमकं जेव्हा एक्झिबिट करायची वेळ आली तेव्हा तो खूप नर्वस झाला. मग तसं देताना आम्ही त्याला पुन्हा म्हटलं नाही तू नर्वस होऊ नको, जे काही तू बनवलं ते आपण एक्झिबिट करू. मग त्याच्यामुळे त्याचा एक कॉन्फिडन्स वाढला, त्याचा नर्वसनेस कमी झाला. अशी आमची प्रत्येक मुलांनी ही जी तयारी केली आहे ह्याच्यामध्ये आम्हाला पालकांचा सहभाग देखील तितकाच खूप चांगला मिळत असतो. कायम कुठचाही कार्यक्रम आम्ही शाळेमध्ये करतो तेव्हा आमचे पालक, कारण ते जर नसतील तर आम्ही काही करू शकत नाही. ही मुले लहान आहेत, आपला आपण ती काहीच करू शकत नाही. पालकांची गरज त्यांना लागणार आहे, पालकांचा गायडन्स त्यांना लागणार आहे, शिक्षकांचा गायडन्स त्यांना लागणार आहे, आणि त्याच्यातूनच हे सगळं मोठे मोठे जे उपक्रम आम्ही करतो ते साध्य होत असतात. धन्यवाद. मॅडम एक महत्वाचा प्रश्न असा आहे की हे जे लहान मुलांनी केलंय हे मोठ्या माणसांच्या विचाराच्या पलीकडे आहे की त्यांना हे विचाराची कल्पना जी आहे ती अशक्यची बाब आहे, तर हे कसं त्यांनी केलं पालकांच्या आणि शिक्षकाच्या मध्ये? हा पालकांच्या म्हणजे ठराविक असं काही आम्ही आपण आता खरंच युट्यूबवरती आपल्याला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतात किंवा विविध शाळांमध्ये आम्ही पण एक्झिबिशन बघायला जातो तर तिथल्या काही आयडियाज, काही टीचर्सच्या आयडियाज, जे सायन्स टीचर फॅकल्टीचे जे टीचर्स आहेत त्यांच्या आयडियाज वापरून आम्ही मुलांना गाईड करत असतो. मग बेस्ट आउट ऑफ वेस्ट मधून काय करताय, त्याला बरेचसे प्रोजेक्ट तुम्ही बघितले इथे, त्याला बॉटल्स वगैरे वापरून त्यांनी केलेले आहेत. वायरिंग बॅटरीज आपण वापरतो, मुलं आजकालची एवढी टेक्निकल फील्डमध्ये आमच्यापेक्षा जास्त ही झालेली आहे की त्यांना म्हणजे सांगावं लागत नाही. मोबाईल चांगल्या पद्धतीने वापरतात, एखादं इलेक्ट्रॉनिक गॅजेट सुद्धा ते चांगल्या पद्धतीने आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने वापरू शकतात. त्यामुळे यांच्याशी हे काम करून घेताना आम्हाला जास्त कशी मेहनत करून घ्यावी लागली नाही, फक्त त्या मॉडेल्सचं फंक्शन काय आहे ते त्यांना एकदा समजावून सांगितलं. आम्ही त्यांच्याकडून जे काय मुले बोलणार आहेत त्याबद्दल त्याची माहिती त्यांना दिली, जिथे चुकत होतं तिथे त्यांना आम्ही करेक्ट करत गेलो आणि त्याच्यानुसार आपलं हे एक्झिबिशन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांनी पार पाडलेलं आहे. मुलांना सगळं जातं सगळं आणि पालकांना आम्ही एक माध्यम आहोत त्यांचं टॅलेंट बाहेर काढण्यासाठी, जे शिक्षकी देखील आम्ही जे फॅसिलिटेटरची भूमिका इथे पार पाडतो आमचं काहीच नाही, जे काही टॅलेंट आहे ते ह्या मुलांचं आहे, पालकांनी केलेली मदत आहे, त्याच्यामुळेच हे कार्यक्रम शक्य होऊ शकतात. थँक्यू. My name is Sadhija Khadid Sandhi from 4th day. I prepare a helicopter. It is made of matchbox, action stick, battery, motor, wire and fan. When we switch on, it is rolling about. It is rolling about. Thank you. It is made by matchbox, action stick, battery, motor, fan and wire. My parents helped me to do this. Thank you. My name is Sakina Damasa from Chanda Kote. I have a tank project which is very useful in winter season. This is a heater. It reduces heat. He put a hat inside it to feel the heat. This heater runs on electricity. Thank you. Thank you. Yes. टेक्नॉलॉजी सिस्टीम. फर्स्ट माय प्रोजेक्ट इज ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईट अँड सेकंड इज दिस पॉवर अलार्म. ऑन इट. यस. This is how it operates. The photocell senses light intensity so that the heater gets on and off automatically. In common street light and save energy. My second project is fire alarm. This is
fire alarm. The sensor detects the fire and give alarm so that the evacuating human life can be saved, and it also gets automatically on, and water sprinklers and fire get on without intervention of human safety. Thank you. What is your age? My age is 8. And now I am running 9. Who helped you to success this project? My father. Where is your father now? My father is at home. At home. And who is with you now? My mother. Where is she? आणि स्ट्रीट लाईट मुळे आपल्या देशातील जी लाईट आपण तयार करतो ती लाईट वाचवली जाऊ शकते. सोलार वरती आहे की सनराईज जेव्हा येईल त्यावेळेला लाईट आपोआप बंद होईल. दोन्ही प्रयोगाचे आहे. मॅडम एक प्रश्न इथे असं विचारायचं आहे की तुम्ही जेव्हा या वयात होता अशा कल्पना किंवा अशा प्रकारचे प्रोजेक्ट आपण विचार तरी करू शकत होतो का? नव्हतो आम्ही त्यावेळेला नव्हते केले अशा प्रकारचे विचार. आताची जनरेशन आम्ही बघा पेरेंट्स पण मदत करतात आणि मुलं पण त्या प्रकारे करू शकतात. निश्चितच भविष्यामध्ये हा प्रोजेक्ट कमर्शियलाइज होताना आपण पाहणार आहोत. याच्यासाठी आपण शुभेच्छा शिकून राहायच्या वतीने देऊया. धन्यवाद मॅडम. Myself, Mumbai, and I'm just Madam from first team. Today, I am so walking water, three colored glasses and three plain water, case paper towel. Let's see. Paper towel into the glass with water. Thank you. Talking label from standard 4D. I had made a vacuum cleaner. I had made it with a plastic bottle, PC motor, battery, and sheet. Now I will show you how it works. This way, we can remove the dust easily. Thank you.
तरी तो कसा आहे, स्ट्रॉंग आहे. प्रत्येक बोट आपल्या अंगठ्यापर्यंत जातो, आपला अंगठा त्यांच्याकडे जाते, अंगठ्यापर्यंत सगळी बोट जात आहे. तो प्रमुख आहे, कुटुंब प्रमुख, कुटुंब प्रमुख जिने. खूप छान. त्यांचा पालक म्हणून मी काम करते ह्या पर्यवेक्षण यंत्रणेमध्ये. माझ्या कार्यक्षेत्रात येतात ह्या सगळ्या शाळा. इंग्रजी माध्यमाच्या वाजपेयी केंद्रामध्ये 5 शाळा आहे आणि कामठे केंद्रामध्ये 2 शाळा आहेत. आता इकडे मी पाहुणे आहे म्हणून यांनी खरोखर तुम्हाला पाहुण्यांसारखं बोलवलं असं म्हणणार नाही. मी त्यांनी आपलं म्हणून बोलावलं. आपण मुलांना जवळही पाहत असतो. पर्यवेक्षण यंत्रणेचा पहिला भाग म्हणून केंद्रीय प्रमुख एक क्लस्टर आहे, ऍज अ क्लस्टर आहे म्हणून शिक्षण विभागाने ही नेमणूक केलेली आहे. आणि मुलांना नाराज न करता प्रत्येक ठिकाणी आपण पोहोचलो, त्यांनी काय केलेलं आहे हे पाहिलं. तुम्हाला माहिती स्पर्धेचे युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये 100% पेक्षा जास्त मार्क्स मिळतात हल्ली. तर ते कसे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे आर्ट म्हणजे कला, कार्यानुभव, गायन, वादन, संगीत, स्पोर्ट याचे सुद्धा एक्स्ट्रा मार्क्स त्यांच्या मेहनतीचे त्यांना पर्सेंटेज मिळत असतात. पण आपल्याला नुसते मार्क्स मिळवून चालणार इच्छा. यापूर्वी खूप परीक्षा कठीण होत्या. अगदी मंगळवारपासून अगदी सोमवारपासून परीक्षा सुरू होते 10वी बोर्डाची पहिली. तुम्ही केबीसी प्रोग्राम सगळे तर लक्षात का सन्मान्य बच्चन साहेबांचा, त्याच्यामध्ये पहिला गरव असतो तो किती हजाराचा असतो, 1000 असतो, 2000, 5000 आणि मग पुढे पुढे पुढे. इयत्ता 10वी हा पहिला पडाव आपण म्हणत असतो बोर्डाच्या परीक्षेमध्ये. तर मी म्हणे इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये जर मुलाचा पाया पक्का झाला, त्याचा अभ्यासक्रम तुम्ही पाहत असाल, नुसतं भाषेक्रम पाठ्यपुस्तक बघून चालत नाही. हल्ली विज्ञान युगामध्ये आपण वावरतो आणि या विज्ञान युगामध्ये अनेक गोष्टी तंत्रज्ञानाने खूप विकास केलेला आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही फक्त शाळेवर अवलंबून न राहता, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे फक्त 5-6 तास मुलं आमच्या ताब्यात असतात, पण इतर वेळी तुमच्याच ताब्यामध्ये जी मुलं असतात अशा वेळी तुम्ही युट्यूबचं माध्यम आहे, परदेशी शिक्षण कसं आहे, भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये शिक्षण कसं आहे आणि महाराष्ट्रात शिक्षण कसं आहे, संस्कार कसे आहे. प्रत्येक मुलाला फक्त पाठ्यपुस्तकच येऊन चालणार नाहीये. तर कृतीमध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन इव्हॅल्युएशन या मुलांचं होत असतं आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून, पर्यायाने कुटुंबाच्या माध्यमातून. आपलं मूल कसं बिहेव्हिअर करतं, कसं वागतं हे आपण पाहणार आहोत. आपण काय जेवतो, काय कसे राहतो हे महत्वाचं ते राहणीमान, पण आपलं मूल पंगू बनू नये. आपलं मूल पंगू बनू नये. आपण त्याला किती देत राहणार आहोत, पुरवत राहणार आहोत, पुरवण्यापेक्षा त्यांना तुम्ही एन्करेज करा आणि त्याच्यावर चिडूही नका. जर तुम्ही सामंजस्याने आणि गुडफेटमध्ये सगळ्या गोष्टी करायला गेलात तर नक्की प्रत्येक गुण तुमचा ऐकणार आहे. हल्ली खूप पॅरेंट्सच्या तक्रारी असतात, पर्यायाने टीचर्सच्या तक्रारी आमच्याकडे येतात. अनेक शाळांमध्ये आज माझा 14 वर्षांचा अनुभव, 15 वर्ष पर्यवेक्षक यंत्रणेत मी आहे, त्याच्या आधी मी 12-12.5 वर्ष ऍज अ टीचर म्हणून काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये मी शिक्षण क्षेत्रामध्ये जरी निवृत्त झाले तरी काम करण्याचा माझा मानस आहे. तर तुमच्यासारखे अनेक पालक मला त्या ठिकाणी मदत करणार आहेत.
पण त्याच्या शब्दासाठी सर्व विषयांमध्ये पास व्हायला लागतं आणि तुमचं पर्सेंटेज काढण्यासाठी वेलकम फॉर घेतलं जातं. तो विचार डोक्यात न ठेवता सगळ्या याच्यात माझा मूल कसं सोडले आणि समजा नाही ना इंग्रजीमध्ये 100 पैकी 100 नाही मिळाले, गणितामध्ये 100 पैकी 100 नाही मिळाले, काही हरकत नाहीये. त्यांची क्रिएटिव्हिटी काय बघा, त्याचा कल कुठे आहे पहा. तो जर असं इतके सुंदर सुंदर मुलांनी गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जी गमती काय कदाचित म्हटलं की अगदी लग्नामध्ये जे उपवास ठेवतात पहा, या गोष्टी तुम्ही मॅड वगैरे पाहिले आहे का? मॅड माहिती तुम्हाला, एम एड मॅड म्हणजे वेडा मौगे तो वेगळा. हा तर त्याचा संस्कार दिलेला आहे तो. असे अनेक लोक आहेत, तुम्ही टीव्हीवरती फक्त सिरियस न पाहता ठराविक टायमिंगचं मुलं शाळेत असं त्यावेळी नक्की पहा. ते नोकरीला आमच्यासारखे बाहेर जात नाही असे किंवा व्यावसायिक आहेत, कारण तसं मला मला शी ओळख करून दिली, डॉक्टर प्रोफेसर मॅडम आहेत, मोलते मॅडम आहेत. अनेक लोक आपण विविध क्षेत्रामध्ये कामाला आहोत. तर मी विशेषतः भगिनी वर्गांना सांगेन की तुम्ही पहा की मी काल सुद्धा माझ्या जवळजवळ 80 ते जास्त लोक शिक्षकांचं शिक्षण परिषद घेतली, या लोकांना इन्व्हाइट केले त्यांचे प्रोग्राम होते म्हणून. आपण एक मार्च एंडिंगला लास्ट किंवा एप्रिलच्या परीक्षा झाली की माझ्या ऑल टीचर्स माझ्या सोबत असतील, त्यावेळी आपण ते घेणार आहोत. ह्या सगळ्यांना मला मोटिवेट करायला खूप आवडतं आणि होता या सगळ्यात बहुतेक यांच्यापेक्षा मी लहान होते पण ते ऐकतायत माझं, त्यांचा पाठीमागे वेगळा हेतू आहे त्यांचा. तर आपल्या प्रत्येक मुलाला आपण संस्कार घडवताना किंवा योग्य दिशा देताना प्रत्येक पालकाने स्वीकारलं पाहिजे. मग तुम्ही म्हणत होते की 8वीपर्यंत पास किंवा नापासच नाही, मग आमची मुलं 80 बनली तर मी पुस्तकाकडे पाठवेल, अजिबात नाही. आपल्या मुलासाठी ते नाहीये 8वीपर्यंत पास. प्रत्येकाचा बुद्धांक सारखा नसतो मग तुम्ही म्हटल्याप्रमाणे. मग किमान त्याने आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आपलं पोट भरलं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं त्याने पालन पोषण केलं पाहिजे. त्यामुळे त्याने मानसिक खच्चीकरण होऊन रोजून जाऊ नये यासाठी या गोष्टी शासनाने केलेल्या आहेत प्रत्येकाला त्याच्या स्तरापर्यंत नेण्याच्या. त्याच्या आपण पायऱ्या थांबतो, डायरेक्ट आपण फर्स्ट स्टेप करून लास्ट स्टेपला जम्पिंग करत नाही, स्टेप मी चढत जातो आणि उतरत जातो. मध्ये कुठेतरी आपण आपल्याला शोधायचं असतं. बघताना आपण नारी जर का टॉपलाच बघायचं, बरोबर असतो उंच भरावीच द्यायची, मुलाला दिशा तीच द्यायची आहे आपण. पण तो आता कुठे आहे, त्याला मला कसं कुठे न्यायचं आहे हे आपण पाहायचं आहे. मी सर्व बालकांना धन्यवाद देईन. तुम्ही फक्त आता प्राथमिक स्तरावर इथे आहात, एवढं म्हणजे स्कूल आहे तुमची स्टेज. आपण सिनियर केजी पासून बघूया, हजाराच्या घरात तुम्ही आहात, तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपात इथे सगळेजण आहात. आपला हा मेसेज सगळ्या पालकांपर्यंत तुम्ही शिक्षकांनी पोहोचवण्यापेक्षा तुम्ही पोहोचवणार आहात. तुमचे क्लब असतील, मेंबरशिप तुमची असेल, मैत्रिणींची मित्रांची, त्या सगळ्यांकडे पोहोचवा. मी अजिबात विश्वास करणार नाही इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम गरज आहे काळाची, पण खरोखर आपलं बाल्य एक इंग्रजी माध्यमातच केलं पाहिजे असं कुठे सुद्धा नाही. अपप्रचार करत नाही, फक्त आपण पाहायला पाहिजे मुलाचे पाय मारण्याची तर असं फार पूर्वीपासून फार होते, त्यापेक्षा हळूहळू मोठं होत आहे. त्यावेळी आपल्याला समजलं पाहिजे कुठेतरी माझा युगो दुखावतोय म्हणून माझ्या मुलाने इंग्रजी मार्गाचा सुद्धा तेवढा नसेल. तर दुसरीकडे तुम्ही यलो पिक्चर सगळ्यांनी पाहिली आहे का? त्यातली गौरी नसेल पाहिलं तर आवर्जून पहा. त्याच्यापुढे अगदी लांब जायची गरज नाहीये. इथे परशुराम जिल्हा परिषद शाळा आहे, तिथे दोन मुली मूकप्रकमधील आहेत. त्या शिक्षकांच्या मेहनतीने, मोबाईल टीचरच्या मेहनतीने त्या मुली आता हळूहळू लिस्टिंग करून पूर्ण बोलायला लागलेल्या आहेत. अनेक शाळा आहेत आपल्याकडे, चित्रपतीमध्ये शाळा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. खूप मुलं समाजात आहेत, आपण आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपण सदन आहोत परमेश्वरांच्या कृपेने, आपण स्वतः कष्ट करतोय, वडिलोपार्जित काही गोष्टी मिळाल्या असतील आपल्याला, ते जतन करायचे आपण आणि मुलांना ती दिशा द्यायची आहे.
हे फक्त मी तुम्हाला सांगत नाहीये तर माझ्या मुलांना तुम्ही शिकवण असते. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेली आहे. एकेकाळी गडगंज परिस्थिती होती बाबांची. पुन्हा आम्ही खाली आलो. आयुष्यात चढ उतार असतात. मी जरी आज पर्यवेक्षण यंत्रणेमध्ये असले तरी मी एक माणूस आहे. कुणाची तरी मी मुलगी आहे, पत्नी आहे, आई आहे. अनेक नाती आपल्याला असतात. ही नाती जपण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया. मुलांना आपण छान संस्कार देऊया. तुमच्या सर्व मुलांना, सर्व पालकांना आणि संपूर्ण शाळेच्या केंद्रांनी भविष्यासाठी शुभेच्छा देते. आणि आज माझा आजचा दिवस अजिबात फुकट गेला नाही. तो अविस्मरणीय याच्यामध्ये नोंदला जाणार आहे. खूप छान. जवळच्या माझ्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या शाळांना मी सोमवारी एक तासांसाठी तुमची जी शाळेचं टायमिंग आहे त्याच्यामध्ये मी नक्कीच इथे पाठवण्याचा जवळ शाळा किंवा प्रयत्न करेन. त्यात आणि हा व्हिडिओ तुम्ही मला पाठवून द्या. तो त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यातून आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे नेहमी इन्व्हाइट करत असतो. आज ते तुमच्याकडे येतील आणि आपण हातात हात धरून पुढे जाणार आहोत. धन्यवाद. अतिशय मानिक अशी छोटी छोटी उदाहरणं देऊन तुम्हाला तुम्ही पालकांना आम्हाला आणि सगळ्यांना एक चांगला सल्ला दिलात. आणि सगळे पालक याच्यावरती विचार करतील. आम्ही शिक्षक नेहमी करतच असतो. आता पालकही आमच्यासोबत आहेत. दे आर व्हेरी सपोर्टिव्ह ऑलवेज. तुमचा सपोर्ट आहे, सिस्टरचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे सगळं चांगलंच होणार आहे. यापुढे उत्तरोत्तर परतही आमची स्कूल करत राहील. अशी अजून खूप एक्झिबिशन आपल्याला बघायचे. तुमची मुलं एकदम पुढे जाणार आहेत. धन्यवाद पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल. थँक्यू व्हेरी मच. एक औपचारिक भाग असतो वोट ऑफ थँक्स. फॉर दॅट पर्पज आय रिक्वेस्ट टीचर सरला टू एक्सचेंज द वोट ऑफ थँक्स ऑन बिहाफ ऑफ ऑल द स्टाफ. एक गोष्ट सांगायची आवडलेली. आतली गंभीर दहावीच्या टीचर्सकडून तक्रारी येतात आपली मुलं भविष्यात तिकडे जाणार आहे. त्यात बरोबर ऐकतात. खूप छान. मोबाईल कुठून आपण मुलांकडे सापडतो. शाळेमध्ये मुलं मोबाईल आणताय. ही आपली वस्तू आहे. मोबाईल हा स्वतःचा पर्सनल असतो. चांगल्या गोष्टीसाठी मुलांनी मोबाईल नक्की पहावा. पण वेगवेगळे फंक्शन्स मुले काय बघताय हे पालकांनी स्वतः पाहिलं पाहिजे. खूप विचित्र गोष्टी युट्यूबवरती आहेत. जगामध्ये काय घडते त्याच्याशी आपल्याला घेणं नाहीये. पण जगामध्ये चांगल्या गोष्टी पण घडत असतात. हे घेऊया आपण. मुलांना ती दिशा द्या. Good morning, once again. It is my honor and privilege to extend a vote of thanks on this occasion. Once a great man said, feeling gratitude and not expressing it is wrapping like a